हॅलो हो किती इन्स्पेक्टर जोगडेन मागेलो माल धरलो आता तो माझ्या ट्रेन माहिती झालो आता निघाल कुटुंबाच्या कसे सर्वनाश करता बळे देत राव ओके गुड बाय इन्स्पेक्टर जोगडे असं चेतून बोलतात चेतन बोलतात तू किती हसू लागला चालेल तरी किती या नमना किती हसू लागला मंजू आज बघा खूप दुःख झाला त्या दुःखा कुशासाठी राव खूप असू लागला त्या असं मंजू मागे तुला त्या प्रेमात पडते पावले अंकल मागील प्रेम प्रकरण चालू असा आणि हा त्या चले त्या चलेला फोन पेपरात सिग्नेचर घेऊन येला गुड मंजू हो व्हेरी गुड येत अंकल पण मागील एक प्रश्नाचे उत्तर देत म्हणतात इतले दिवस अंकलाला उत्तर ऐकून रावच मनेस आज अंकलागत क्वेश्चन घाल लागला हा विचार हरकत ना अंकल अंकल आम्ही इथे हल्ली रावचे घर हे कोणाले अरे मंजू हे आणि कसं प्रश्न विचारतो अरे हे घर अंगलत रे हाय स्वतः पैशांपासून घर आहे अंकल या दिवस तुझे त्या पार्टनर खूप झाले कळे ते कोण कसे झाले आणि किती झाले ते आणि कोणी म्हणते का ते आणि परत मग आता याद कर नका ते गेल ते खून जात पडेला याद केला आणि मग परत टेन्शन जातो तू खबर सा आता तुझच्या मग सही घेऊन येऊ म्हणले तुझे त्या चलेले लहान असताना हो बापू मेले त्या कशी मिळे त्या गावावाले खून झाले आणि कोण कोण कश मेले माकाच खबर उरत आणि तू हे मका आज कसं प्रश्न विचार लागला हे पडे ते पेपर हातात आणि तू भितर आराम बेडरूम रेस्ट घे मागील प्रश्नाचे उत्तर माका मिळणार तश म्हण हे पेपर मिळणार हे तू गेले अंकलला धमके लहान तू काय गोड गेलो आणि वैलान अंकलला धमके हे बदमाश तू गेले तू मका अंकल पाठवलेलो आणि या तू मागा उत्तर ऐकन चला यात गते अंकल नाका अंकल अंकल तू माका मारू शकना अंकल तू मागेल अंकल प्लीज अंकल माका मार नका अंकल प्लीज हो नका सत्य ऐकूनच काय कसे सत्य ऐकूनच तू मागेला कोण नाही तू एक बदमाश कोण आणि तुझ्या बापू बी तुझ्या खूप घमंड आशिलो आणि तेव्हा घरा दहा पटी गेलो ते मग जमीन मागे नावात निला तुझ्या बापा बी पेशात कोण पाहिलो आणि त्या दिस तू हिंदी यायला पडे तो कोण माझ्या फ्रेंड आशिलो विदेशा मग असंच दाखवतालो ते काय आणि तू बी मागे बदमाश पण कोण मागे लागणार राक्षस तू राक्षस मागील बापा मारील राक्षस आणि आहे तुका आणि तुझ्या त्या प्रेमिका आवय मागेल बे आवत अगल हो
देव तुका पळोवन घेतलो अंकल हो